हॅलो, वेलकम टू अवनीस क्राफ्टिंग. तर आज आपण बनवणार आहोत सुंदर अशी ही जास्वंदाची फुले आणि ती सुद्धा उलन पासून. यासाठी मी जास्वंदाच्या फुलाची प्रिंटआउट काढलेली आहे. त्या प्रिंटआउटचा यूज करून आपण खूप इझिली ही डिझाईन आपण ड्रॉ करू शकतो. ही डिझाईन आहे 6 बाय 7 इंच. खूप पटकन प्रिंटआउटमुळे इझिली आपलं ट्रेसिंग होतं. ही जास्वंदाची फुलाची रांगोळी आपण गणपती डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करू शकतो. त्याशिवाय हे टेअर्सवर ठेवण्यासाठी सुद्धा खूप सुंदर असा लुक देतं. आणि ही रांगोळी बनवायला अगदी सोपी आणि खूप कमी वेळेत आपली तयार होते आणि दिसायला अगदी आकर्षक आणि सुंदर अशी दिसते. चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप ही जास्वंदाच्या फुलाची रांगोळी कशी बनवायची ते बघूयात. या ठिकाणी आपलं ट्रेसिंग झालेलं आहे. कार्बन पेपरवर ठेवून ते इतकं लाईट आहे की त्यामुळे ते तुम्हाला दिसत नसेल. मी त्याला आता मार्करने, परमनंट मार्करने आपण त्याला थोडं डार्क करून घेऊया, म्हणजे ते तुम्हाला विजिबल होईल. हे डिझाईन्स तुम्ही प्रिंटआउटवरून आपल्या ट्रेसिंग पेपरवर जर काढून ठेवल्यात तर ती तुम्हाला कायमचं असं ट्रेसिंग राहील. त्याच्यावरून आपण भरपूर साऱ्या अशा डिझाईन्स तयार करून घेऊ शकतो प्रिंटआउटच्या यूज करून. ते पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अवनीस क्राफ्टिंग चॅनलला सबस्क्राईब करा.